Okay, hello students, welcome back. We are going to start new chapter, that is differentiation. I hope तुम्ही जो फंक्शन पासून जो आपण कॅल्क्युलसचा पार्ट स्टार्ट केलेला आहे, सेट रिलेशन फंक्शन, हे चॅप्टर आपण ओळीने बघितले होते. आफ्टर दॅट लिमिट अँड कंटिन्युटी. लिमिट्स मध्ये 7 फॉर्म्युले आहेत, त्याच्यावरती आपण क्वेश्चन सॉल्व्ह केलेले होते. एल हॉस्पिटल रूल, त्यातनं शॉर्टकटनी काही क्वेश्चन सॉल्व्ह होतात, तो आपण पेंडिंग ठेवलेला आहे. आफ्टर दॅट कंटिन्युटी चॅप्टर मध्ये व्हॉट इज कंटिन्युअस फंक्शन, व्हॉट इज डिसकंटिन्युअस फंक्शन. डिसकंटिन्युअस फंक्शन असेल तर तो इरिमूव्हेबल डिसकंटिन्युटी आहे का रिमूव्हेबल डिसकंटिन्युटी आहे, राईट. या सगळ्यांवरती आपण आता बरेच क्वेश्चन सॉल्व्ह करून झाले. तुमच्या बुक्स मध्ये जवळपास सगळे इम्पॉर्टंट क्वेश्चन मी सॉल्व्ह करून घेतलेले आहेत. त्याला तुम्हाला परत सॉल्व्ह करावं लागेल, नाही तर मी घेतला म्हणून तो तुम्ही परत केलाच नाही असं चालणार नाही. त्याला तुम्हाला फ्रिक्वेंटली सॉल्व्ह करावं लागेल, प्रॅक्टिस ठेवावी लागेल, आणि जे मी घेतलेले नाहीये ते तर तुम्हाला बाय डिफॉल्ट करावेच लागतील, राईट. We will start chapter differentiation. सगळ्यांनी म्यूट ठेवा, कुणाला डिस्टर्ब होऊ नये. आणि थोडस प्रे पण करा की कुठलाही टेक्निकल एरर माझ्याकडे येऊ नये. मेरे जाना ये केला काय असं काय बघतो रे माझ्या. सर माईक चालू करा. नाही, जरा सोक्ष लावला. काही अनवॉन्टेड गेस्ट होते, त्यांनी फक्त स्वतःचे नावच सांगत होते, पुढे काहीच बोलत नव्हते. ठीक आहे, त्यांचा केला मी इश्यू प्रॉब्लेम सॉल्व्ह. ओके, लेट्स फोकस. Differentiation chapter. This chapter is for 11th standard as well as for 12th standard. Okay, textbook wise दोन्हीकडे स्प्लिट केलेला आहे. 10% 10 किंवा 20% चॅप्टर हा तुमचा 11th मध्ये आहे, आणि रिमेनिंग 80 to 90% चॅप्टर हा तुमचा 12th स्टँडर्ड मध्ये आहे. सो ऑब्विसली तर आपण 12th मध्येच शिकत असतो. सो व्हॉट इज डिफरन्शिएशन, परत सेमच डायग्राम तुमच्या समोर येणार आहे. Suppose consider one function. Okay, it is regular function. Our function is y equal to f of x. डिफरन्शिएशनचे फॉर्म्युले एकदम सिंपल आहे, ऍप्लिकेशन सिंपल आहे, त्याचे क्वेश्चन फार तसे सिंपल लेवलला असतात. पण व्हॉट इज ऍक्च्युअल डिफरन्शिएशन, जसं मी सुरुवातीला तुम्हाला लिमिट्स अँड कंटिन्युटीच्या पहिल्या लेक्चरला त्याचं मिनिंग एक्सप्लेन केलं होतं. बाकी क्वेश्चन सॉल्व्ह करायला गेल्यावर ते ऑटोमॅटिक होत जातात फॉर्म्युलाचं युटिलायझेशन केल्यानंतर. सेम कन्सेप्ट आहे डिफरन्शिएशनचा, तुम्हाला कन्सेप्ट बघावा लागेल. तो लिमिट कंटिन्यूला घेऊनच पुढे जाणार आहे तो पण, राईट. तो इथं तुम्हाला समोर बघायला मिळेल. Suppose at x is equal to a, x is equal to a, आपण काय केलं, पहिल्यांदा लिमिट चेक करायचे, लिमिट एक्झिस्ट ऑर नॉट. व्हॉट इज कन्सेप्ट ऑफ लिमिट, लेफ्ट हँड लिमिट इज इक्वल टू राईट हँड लिमिट. हे दोन्ही सेम असतील तर आपण काय सांगतो, लिमिट एक्झिस्ट, राईट. म्हणजे आपण लिमिट सॉल्व्ह करू शकतो. दुसरी गोष्ट आली कंटिन्युटी, तर लिहितो पाहिजे तर मी लेफ्ट हँड लिमिट इज इक्वल टू राईट हँड लिमिट. याच्यावर तुम्ही आपण काय सांगू शकतो, लिमिट एक्झिस्ट, राईट. तुम्ही लिमिट सॉल्व्ह करू शकता. दोन्ही व्हॅल्यू सेम आहेत, लेफ्ट साइडची आणि राईट साइडची, म्हणजे मधल्याचा आन्सर आपण ते घेऊ शकतो, राईट.
आणि या दोघांबरोबर लेफ्ट हँड लिमिट इज इक्वल टू एफ ऑफ ए इज इक्वल टू राईट हँड लिमिट असेल तर आपण सांगू शकतो तो कंटिन्युअस फंक्शन आहे, राईट. आणि जेव्हा तुमचा लेफ्ट हँड लिमिट आणि राईट हँड लिमिट हे तुमचे सेम असतील डिसकंटिन्युअस फंक्शन मध्ये, तर त्याला तुम्ही चेंज करू शकता रिमुवेबल कंटिन्युअस फंक्शन मध्ये, राईट. त्याला म्हणून रिमुवेबल डिसकंटिन्युटी. म्हणजे या लेफ्ट हँड लिमिट राईट हँड लिमिट सेम पाहिजे, त्याला इक्वल टू एफ ऑफ ए तुम्ही दाखवला तर तो ऑटोमॅटिक कंटिन्युअस मध्ये कन्वर्ट होणार. हे 3 टाइपचे तुमचे कन्सेप्ट झाले. आता फंक्शन तुमचा ऍट एक्स इज इक्वल टू ए लिमिट एक्झिस्ट आहे, ओके. फंक्शन कंटिन्युअस आहे. नाऊ नेक्स्ट, म्हणजे या पॉइंटला फंक्शन कंटिन्युअस आहे. लिमिट कंटिन्युअस आहे म्हणजे लिमिट एक्झिस्ट असणारच कंपल्सरी. लिमिट एक्झिस्ट असेल तरच कंटिन्युटी तुम्ही पुढे चेक करू शकता. लिमिट एक्झिस्ट नसेल तर कंटिन्युटी तुम्ही जाऊ शकत नाही. लिमिट एक्झिस्ट आहे पण मध्ये जर तुमचा सर्कल तयार झाला तर तो झाला तुमचा डिसकंटिन्युअस फंक्शन. पण लेफ्ट हँड लिमिट राईट हँड लिमिट सेम आहे. पण हा तुमचा आता कंटिन्युअस फंक्शन आहे. तिथे आपण सर्कल वरती गेलेलो नाहीये, डॉट वरती गेलेलो आहे. मग या पॉइंटला आपण डिफरन्शिएशनला जातो. डिफरन्शिएशनचं मिनिंग काय असतं तुमचा डीवाय बाय डीएक्स. त्याचं एक्झॅक्टली मिनिंग काय असतं, लिमिट एच टेन्स टू 0 एफ ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ ऑफ ए अपॉन एच. किंवा इथं एफ ऑफ एक्स घ्यावं लागेल किंवा इथं ए घ्यावं लागेल. दोन्हीपैकी एक काय घ्यावं लागेल, इथं ए घेऊया. एफ ऑफ ए प्लस एच किंवा एक्स प्लस एच असं केलं तरी पण चालेल. एक्स ठेवतो मी म्हणजे पुढे सॉल्व्ह करायला सोपं जाईल. एफ ऑफ एक्स प्लस एच अँड मायनस एफ ऑफ एक्स अपॉन एच हे आपलं डिफरन्शिएशनचं एक्झॅक्टली मिनिंग आहे, ओके. हे काय आहे ते परत मी पुढे जाऊन तुम्हाला एक्सप्लेन करीन डिटेलमध्ये. इट इज बेसिक प्रिन्सिपल ऑफ डिफरन्शिएशन. बेसिक प्रिन्सिपल, फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डिफरन्शिएशन, राईट. तुम्ही लिहून घ्या ते प्रॉपरली. इट इज फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डिफरन्शिएशन. ज्या फॉर्म्युलाचा यूज करून आपल्याला सगळेच्या सगळे फॉर्म्युले, नवीन फॉर्म्युले डिराईव्ह करायचे आणि मग त्या फॉर्म्युलांचा डिरेक्ट आपल्याला ऍप्लिकेशन म्हणून यूज करायचा आहे. सेम पॅटर्न आपण लिमिट मध्ये केलेला होतो. लिमिट मध्ये सुद्धा आपण फॉर्म्युले डिराईव्ह केले आणि मग त्या फॉर्म्युलेचा यूज करून आपण क्वेश्चन सॉल्व्ह केले. तसंच या फॉर्म्युलाचा यूज करून आपण डिफरन्शिएशनचे फॉर्म्युले डिराईव्ह करणार आणि मग त्याला आपण क्वेश्चन मध्ये डिरेक्टली यूज करणार. प्रत्येक ठिकाणी हा फॉर्म्युला यूज करायची गरज नाही, राईट. हा तुमचा लिमिटशी कनेक्टेड आहे. लिमिट एच टेन्स टू 0 एफ ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ ऑफ एक्स अपॉन एच. त्याला तुम्ही इथं करायला गेलात, हा ए म्हणजे तुमचा एक्स आहे थोडक्यात. याला इथं घेतो आता मी एक्स समजण्यासाठी. हा तुमचा पॉइंट आहे एक्स. याला तुम्ही वरती घेऊन गेलात या ब्ल्यू कलर पर्यंत. आता त्या एक्स मध्ये स्मॉल इन्क्रीमेंट करा. एक्स प्लस एच काय असतो तुमचा राईट हँड लिमिटचा पॉइंट असतो, आठवते का बघा. याच्या राईट साईडचा जो पॉइंट असतो तो तुम्ही काय घेता, एक्स प्लस एच. तो एकदम शेजारचा पॉइंट आहे. वेअर एच इज व्हेरी व्हेरी स्मॉल, एच टेन्स टू 0, राईट. मग त्या पॉइंटला जर तुम्ही आता वरती घेऊन गेलात आताप्रमाणे, समजा आपण त्याला झूम केलं आणि तो पॉइंट मला आता इथं दिसेल, याला घेऊन मी आता वर जातो. ऍक्च्युली तो एकदम क्लोज आहे पण त्याला आपण झूम केलं तर तो मोठा दिसणार आपल्याला. मग तुमचा दुसरा पॉइंट आला. हे दोन्ही पॉइंट एकमेकांच्या शेजारचेच आहेत, म्हणजे ओरिजिनल पॉइंट आणि राईट हँड लिमिटचा पॉइंट, राईट हँड लिमिट ते दोन्ही ऑलमोस्ट आपण सेमच घेतो. खाली मी लिहिल्याप्रमाणे हे दोन आपण घेतलेले आहेत, एफ ऑफ ए आणि राईट हँड लिमिट. या दोन्ही व्हॅल्यू सेमच असतात. लिमिट एक्झिस्ट आहे आणि कंटिन्युअस आहे. मग इथं काय काय ठेवणार बघा, पण थोडंसं वर खाली पॉसिबल आहे, एकदम स्लाइटली. म्हणजे या हा जो एक्स पॉइंट आहे त्याचा जर तुम्ही वाय कोऑर्डिनेट काढायला गेलात, वाय कोऑर्डिनेट, मग एक्स या पॉइंटचा वाय कोऑर्डिनेट किती येणार, एफ ऑफ एक्स, राईट. तुम्ही एक्स पुट करत असता या ठिकाणी वाय कोऑर्डिनेट काढायचा असेल तर. मग मी एक्स पुट केला तर एफ ऑफ एक्स प्लस एच मिळाला. तसाच हा जो पुढचा पॉइंट आहे तुमचा त्याला पुट केला मी इथं, तर या पॉइंटचा वाय कोऑर्डिनेट किती मिळणार मला, इथं हा मला मिळणार आहे एफ ऑफ एक्स प्लस एच, राईट. मग एफ ऑफ न्यूमरेटर काय आहे बघा, एफ ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ ऑफ एक्स. एफ ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ ऑफ एक्स याचं मिनिंग काय झालं तुमचं, ते डेल्टा वाय, राईट. डेल्टा वाय दोन्ही पॉइंटच्या वाय कोऑर्डिनेट मधला डिफरन्स, राईट. हा जो डिफरन्स असणार आहे इथली तुम्ही, हा जो डिफरन्स असेल
त्याला म्हणतो आपण डेल्टा वाय, y2 मायनस y1 असं म्हणलं तरी पण चालेल. राईट, इथं लिहितो मी इन शॉर्ट dy बाय dx इज इक्वल टू वरती असतो तुमचा डेल्टा वाय आणि x म्हणजे काय लिहू शकता तुम्ही x या दोघांच्या सबट्रॅक्शन वरून काढू शकता. x प्लस h मायनस x असं केलं तर तुम्हाला h मिळेल. तुम्ही याला खाली लिहू शकता डेल्टा x. राईट, आणि इथे तुमचं काय असणार आहे लिमिट h टेन्स टू 0 हे त्याचं झालं मिनिंग. राईट, म्हणजे तुम्ही जो x दिलेला आहे x च्या ठिकाणी तुम्ही a घेतला तरी पण चालेल, x कोऑर्डिनेट त्याच्यामध्ये आपण स्मॉल इन्क्रीमेंट केली, राईट हँड लिमिट वरती आपण गेलो, त्या दोन्ही पॉइंटचे y कोऑर्डिनेट्स कॅल्क्युलेट केले, y कोऑर्डिनेट कॅल्क्युलेट केलेला आहे, x कोऑर्डिनेट्स मध्ये डिफरन्स कॅल्क्युलेट केला डेल्टा y अपॉन डेल्टा x वेअर h इज व्हेरी व्हेरी स्मॉल, h टेन्स टू 0. त्यातनं जे काय आपल्याला आन्सर मिळतं त्याला म्हणतो आपण dy बाय dx. राईट, याला थोडंसं मी अजून झूम करायचा प्रयत्न केला तर ते आपल्याला अजून चांगल्या पद्धतीने बघायला मिळेल. तर मी ड्रॉ करतो थोडंसं, ते तुम्हाला बघायला मिळेल. हा जो पोर्शन आहे त्याला थोडंसं मी काय करतो झूम करतो. ठीक आहे, मला दिसताना कसा दिसणार आहे बघा. हा तुमचा पहिला पॉइंट असेल आणि हा तुमचा दुसरा पॉइंट असेल. राईट, या पॉइंटचा हा तुमचा एक्स ऍक्सिस आहे आणि ही तुमची आहे वाय ऍक्सिस. ओके, हा एक्स ऍक्सिस आहे आणि इट इज युअर वाय ऍक्सिस. ठीक आहे, हा पॉइंट आहे तुमचा x, दिस पॉइंट इज x प्लस h, दिस पॉइंट इज f ऑफ x, दिस पॉइंट इज f ऑफ x प्लस h. राईट, मग इथं जर तुम्ही एखादा ट्रायंगल जर ड्रॉ करू शकला, सपोज हे तुम्ही जॉईन करा. नीट बघा समोर काय काय मी करतोय, फार काय त्याला डिफिकल्टीज नाहीये, इझी टास्क आहे. जो मी सर्कल ड्रॉ केलेला आहे ब्ल्यू कलर मध्ये त्याला अजून आपण झूम केलं. राईट, म्हणजे हा जो पार्ट तुम्हाला मिळालेला आहे हा तुमचा पार्ट असणार आहे डेल्टा वाय, एफ ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ ऑफ एक्स. ही हाईट म्हणजे झाली तुमची डेल्टा वाय, म्हणजे तुमचा न्यूमरेटर. आणि हे जे डिफरन्स असणार आहे त्याला म्हणतो आपण एच, एक्स प्लस एच मायनस एक्स, त्यातनं हा तुम्हाला एच मिळणार आहे, हे जे डिस्टन्स दिले ते. राईट, म्हणजे याला तुम्ही काय म्हणता डेल्टा एक्स. म्हणजे तुमचा हा फॉर्म्युला तयार होईल, लिमिट एच टेन्स टू 0 डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स. त्याला अजून मी एका स्टाईलने लिहू शकतो, वेगळ्या पॅटर्ननी, त्याने पण तुम्हाला लिहून दाखवतो. तुम्हाला काय लिहू शकता अजून एका याच्यामध्ये dy बाय dx इज इक्वल टू h टेन्स टू 0 डेल्टा y ला तुम्ही लिहू शकता y2 मायनस y1. राईट, या बी पॉइंटचा y कोऑर्डिनेट आणि ए पॉइंटचा y कोऑर्डिनेट, y2 मायनस y1. आणि न्यूमेटरला तुम्हाला किती मिळणार आहे इथं x2 मायनस x1. राईट, y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. याला पण तुम्ही घेऊ शकता डिफरन्शिएशनचा कन्सेप्ट. राईट, आता y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1 हा फॉर्म्युला आपण कुठं बघितलेला होता, हा फॉर्म्युला तुम्ही बघितलेला आहे स्लोप ऑफ लाईन मध्ये. स्लोप ऑफ लाईन क्लिअर आहे का बघा, स्ट्रेट लाईन चॅप्टर तुम्हाला झालेला आहे. स्ट्रेट लाईन चॅप्टर मध्ये स्लोप काढायचा असेल तर सेम फॉर्म्युला आपण यूज करतो, y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. याला तुम्ही असेही लिहू शकता दॅट इज इक्वल टू स्लोप ऑफ लाईन AB. क्लिअर आहे का बघा, स्लोप ऑफ लाईन AB असं त्याचं मिनिंग आहे. ते सगळ्यांचं मिनिंग झालं तुमचं डिफरन्शिएशन. हा स्लोप ऑफ लाईन AB हा जो कन्सेप्ट आहे, दॅट कन्सेप्ट वी हॅव टू यूज इन चॅप्टर ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह, ऍप्लिकेशन ऑफ डिफरन्शिएशन. राईट, त्याला आपण परत त्या स्लोप ऑफ लाईन मध्ये जाणार आहे. ती लाईन म्हणजे त्या कर्वला असती टँजंट, दॅट AB line is tangent to given curve, straight line. So using differentiation, using dy by dx, we can calculate slope of line. That means we can calculate slope of tangent. Right, slope of tangent इथंच मी पुढे लिहितो अजून एका वर्डिंग मध्ये, so that is equal to slope of tangent. Right, slope of tangent. त्या कर्वला, त्या पॉइंटला जो काही टँजंट असेल त्या टँजंटचा स्लोप दॅट इज इक्वल टू dy बाय dx.
It is the exact meaning of differentiation. Okay, so let's move to the next concept. Now we will find out some differentiation of specific function. Okay. Differentiation of important functions. Right. First at all, we will solve first one. Sin x. Sin x चा आपल्याला डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे. व्हॉट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ sin x? डेरिव्हेटिव्हचा सिम्बॉल काय असतो? dy अपॉन dx असं त्याचं मिनिंग आहे. राईट. त्यानंतर बघूयात आपण. हे थोडंसं मी आधी येतो. इथं तुम्ही लिहू शकता. इथं आता मी लिहितो थोडासा पार्ट रिमार्क्स. काय रिमार्क्स लिहूयात आपण थोडेसे. तुमच्याकडे पण अशी जागा असेल. रिमार्क्स. इफ function is y or f of x, then derivative is differentiation is process, right? आणि त्या प्रोसेस मधून जे प्रोडक्ट मिळणार आहे that is called as derivative. We have to find out derivative. You have to make differentiation. तो डेरिव्हेटिव्ह काय म्हणणार? y चा डेरिव्हेटिव्ह असतो dy अपॉन dx. dy अपॉन dx म्हणजे dy बाय dx. शॉर्टकट त्याचा. और f of x, if you have taken function as a f of x, function of x, मग त्याचा डेरिव्हेटिव्ह आपण घेतो f dash of x. म्हणजे तुम्ही y म्हणून डेरिव्हेटिव्ह घेतले, y म्हणून फंक्शन कन्सिडर केला असेल तर डेरिव्हेटिव्ह असतो dy बाय dx. आणि f of x म्हणून फंक्शन घेतला असेल त्याचा डेरिव्हेटिव्ह असतो f dash of x. राईट. कधी कधी डॉट पण यूज करतात. y डॉट म्हणजे y डॉट असा यूज करतात. पण तो आता पॅटर्न बऱ्यापैकी कमी झालाय. तरी पण तुम्ही लिहून घेऊ शकता. और y डॉट म्हणजे y असेल तर dy बाय dx किंवा y डॉट और y डॅश पण घेऊ शकता तुम्ही. y डॅश जसं f dash of x केले तसं तुम्ही y डॅश असं म्हणू शकता. y डॅश म्हणजेच y चा डेरिव्हेटिव्ह. थोडासा अजून शॉर्टकट. पण रेग्युलर मध्ये तुम्हाला सगळीकडे मॅक्सिमम ठिकाणी dy बाय dx बघायला मिळेल. फक्त जिथे जिथे कधी कधी थोडस ऑप्शन्स काही मोठे असतील किंवा क्वेश्चन मोठा असेल, थोडासा चिंगूसपणा करायचा असेल तर तुम्ही तिथे y डॅश हा काही ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. ठीक आहे. चलो नेक्स्ट पार्ट. सो आपण मेन पार्ट वरती जाऊया. sin x चा डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे. मी हे सगळं तुम्हाला काय सांगितलं? सो लेट कन्सिडर लेट f of x is equal to sin x, right? f of x is function of x. त्यात तुम्ही y सुद्धा घेऊ शकता. y is equal to f of x असतो, y equal to sin x, right? तसंच लिहूयात आपण. म्हणजे परत कन्फ्युजन होणार नाही. y equal to f of x आणि f of x तुमच्याकडे आहे sin x, right? आता डेरिव्हेटिव्हचा फॉर्म्युला काय आहे आपल्याकडे? dy by dx or f dash of x that is equal to limit h tends to 0 f of x plus h minus f of x upon this formula we have to use. मग काय काय येणार आहे बघा. मग याच्यावरून तुम्ही f of x plus h काढून ठेवा. मग सो दॅट f of x plus h किती येणार? f of x plus h x च्या ठिकाणी x plus h पुट करायचंय. So sin of x plus h, right? Now put these values here. So limit h tends to 0. f of x plus h किती आपल्याकडे? sin of x plus h, right? It is your sin of x plus h minus f of x is sin x and divided by h. Now it is your regular formula or regular question of chapter limits. मग आता याला सॉल्व करा लिमिटला आणि काय आन्सर येते ते चेक करा. लिमिटचा क्वेश्चन तुम्हाला आता सॉल्व करायचा आहे. मग सॉल्व करा लिमिटचा क्वेश्चन काय होतोय बघा सॉल्व केल्यानंतर. आता तुमचा लिमिट मधला क्वेश्चन आहे असं समजा. लिमिट h टेन्स टू 0 sin x plus h minus sin x upon h, right? So here what we have to do, use formula of sin c minus sin d for the numerator. आता लिमिट मधला आपण क्वेश्चन सॉल्व करतोय. आता डिफरन्शिएशनचा पार्ट बऱ्यापैकी संपला.
तो फॉर्म्युला तुम्ही यूज केला, डिफरन्शिएशनचा चॅप्टर नवीन तो कन्सेप्ट तो यूज करून झाला. आता रेग्युलर ट्रिग्नोमेट्रीचा कन्सेप्टचा लिमिटचा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. साइन मायनस साइन काय फॉर्म्युला असतो? साइन मायनस साइन, साइन प्लस साइन असतो 2 साइन कॉस, साइन मायनस साइन 2 कॉस साइन मल्टिप्लिकेशन. हा तुमचा असतो c प्लस डी अपॉन 2 and c minus d upon 2, c plus d upon 2, c minus d upon 2, denominator h is as it is. बघून लिहू नका, आहे. So f dash of x is equal to, now limit h tends to 0. What we got? Denominator h as it is 2 into. So see 2 into cos. What we are getting here? X plus x 2x, 2x plus h upon 2 into sine of x minus x cancel, so sine of h upon 2, right? Now apply the changes of limits. लिमिट्स मध्ये आपण काय काय चेंजेस करतो ते अप्लाय करा. साइनचे चेंजेस तुम्हाला माहिती आहेत. साइन असल्यावर आपण काय करतो? मग 2 into cos 2x plus h upon 2 into sine of h upon 2. sin h by 2 ला आपण काय करतो? Divide by h by 2 and multiply by h by 2. This process you know very well. So this value will become 1 because h tends to 0, right? Now what next? This h and this h will get cancelled. 2 and 2 will get cancelled. Cancel होतोय ना? होतोय. आता काल सारखं परत नसताना करायचो आपण. तो 2 कॅन्सल झाला तुम्हाला. आता h ची व्हॅल्यू 0 पुट करा. काय मिळेल आपल्याला? cos of 2x plus 0 upon 2. बाकी सगळे कॅन्सल झालेले आहेत. एवढंच आन्सर तुमचं राहिलं. काय मिळेल तुम्हाला? cos of 2x upon 2 म्हणजे तुम्हाला इथे मिळणार आहे x, राईट? मग तुम्ही लिहू शकता dy by dx म्हणजेच f dash of x and that is equal to cos x. सी प्रॉपरली. मे बी तुम्ही हे ऐकलं पण असेल, sin x चा डेरिव्हेटिव्ह असतो cos x. पुढच्या वेळी आपल्याला sin x चा डेरिव्हेटिव्ह विचारला तर एवढं सगळं सॉल्व्ह करायची गरज नाहीये. डायरेक्ट आपण सांगणार cos x. तो आपण डायरेक्ट क्वेश्चन मध्ये यूज करणार. पण तो cos x का आला, कशामुळे आला ते सगळं मी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवलं. पण ह्याच्यात तुमचं लिमिटचा क्वेश्चन सॉल्व्ह करायची प्रॅक्टिस झाली इथं. करेक्ट आहे का बघा. तो फॉर्म्युला आपण रेफर केला, डिफरन्शिएशन बाय फर्स्ट प्रिन्सिपल. वी आर फाइंडिंग डेरिव्हेटिव्ह. मग तसंच तुम्हाला बरेचसे फंक्शन आहेत, साइन कॉस टॅन. प्रत्येक ठिकाणी तुम्ही सेम प्रोसेसनी पुढे पुढे गेला तर ते आन्सर्स ऑटोमॅटिकली तुम्हाला इथं मिळत जाणार आहेत, राईट? आता मी जे करत बसणार नाही, बाय डिफॉल्ट या प्रोसेसनी सगळे फॉर्म्युले आपण डिराइव्ह करतो. ठीक आहे, कारण तुम्हाला प्रोसेस सगळे डेरिव्हेशनची काहीच गरज नाहीये. ते कुठेही तुम्हाला विचारणार नाही. प्रोसेस तुम्हाला समजलेली आहे. You have to use this important formula, right? It is your important formula of dy by dx, and by using this formula we can derive all the derivatives, right? आता मी तुम्हाला काही स्टँडर्ड फंक्शन्स देणार, त्याचे डेरिव्हेटिव्ह देणार. ते सगळे डेरिव्हेटिव्ह याच प्रोसेसनी फाइंड केलेले आहेत. आता ते आपण करत बसणार नाही कारण त्याची गरज नाहीये, ते लागणार नाही ही सगळी प्रोसेस. लिमिटच्या क्वेश्चन मध्ये, लिमिटच्या चॅप्टर मध्ये ऑलरेडी आपण लिमिट्स आणि कंटिन्युटी मध्ये लिमिटचे क्वेश्चन सॉल्व्ह केलेले आहेत, राईट? त्याच प्रोसेसने तुम्ही नंतर कॉस करून बघा, टॅन करून बघा. परत एक्सपोनेन्शियल फंक्शन्स आहेत, लॉगॅरिथमिक फंक्शन्स आहेत. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. एक्स रेस टू एन तो एक कन्सेप्ट आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्याला तुम्ही करत करत पुढे जाऊ शकता, राईट? अजून एखादा आपण करूयात वेगळ्या पॅटर्न मधला. सो वी विल सी. सेकंड वन इज, पहिला कसा लिहिलाय बघतो मी, नुसतं साइन एक्स लिहिलंय. सो एक्स रेस टू एन याचा आपल्याला काढायचा आहे डेरिव्हेटिव्ह. एक्स रेस टू एन अल्जेब्रिक फंक्शन लाईक एक्स स्क्वेअर, एक्स क्यूब, अंडर रूट ऑफ एक्स, क्यूब रूट ऑफ एक्स, 1 अपॉन एक्स. त्याचे डेरिव्हेटिव्ह काय असतील? मग त्यासाठी आपण एक्स रेस टू एन एक स्टँडर्ड बघितला, मग त्याचा आपल्याला डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे, राईट? sin x is one function from your trigonometric function, that is x raised to n is algebraic function. So let's start. So obviously let
y इक्वल टू एफ ऑफ एक्स इक्वल टू एक्स रेस टू एन. लगेच तुम्ही एफ ऑफ एक्स प्लस एच पण काढून ठेवा, तो आपल्याला लागणारच आहे. एक्स च्या ठिकाणी पुट करा एक्स प्लस एच, सो एक्स प्लस एच रेस टू एन. Right? Now use formula. We are having formula dy by dx or f dash of x, that is equal to limit h tends to 0 f of x plus h minus f of x upon h. Bazala formula. Now application of this concept, f of x plus h. F of x plus h is x plus h raised to n minus f of x. F of x is x raised to n, original function, and divided by h. See properly. क्लियर आहे का बघा. आता काय करताय, आता मी या साईडला घेतो. So dy by dx, that is equal to limit h tends to 0. त्याचबरोबर मी आता मोठं लिहिणार आहे डिवायडेड बाय h. ओके. आणि लास्टला इथे व्हॅल्यू कुठली असणार आहे, मायनस एक्स रेस टू एन. आता याला तुम्हाला लिहायचंय तिथं कुठल्या व्हॅल्यूला, एक्स प्लस एच रेस टू एन. यू हॅव टू एक्सपांड, दॅट इज ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर, ए प्लस बी ब्रॅकेट क्यूब, ए प्लस बी ब्रॅकेट रेस टू 4. तसं एक्स प्लस एच ब्रॅकेट रेस टू एन. हाऊ वी विल एक्सपांड दॅट टर्म, using binomial theorem. You have already studied binomial theorem chapter in standard 11, right? So binomial theorem ने त्याला एक्सपांड करा. पुन्हा पुन्हा आता ते आठवते बघा. बायनॉमियल थेरम काय काय होता बघा तुमचा, पहिला असतो NC0, NC1, NC2, त्या सगळ्या स्टँडी नंबर्स मिळतात तुम्हाला, बरोबर आहे का बघा. म्हणजे NC0 प्लस NC1 प्लस C2 असा डॉट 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 करत तुम्ही जाता पुढे, राईट. शेवटचा असतो तुमचा NCN. ओके. पहिला नंबर तुमचा कुठला असतो, ही जी काय एक्स ची पॉवर आहे त्याला आपण देतो मॅक्सिमम पॉवर, किंवा एक्स इंटू वाय लिहून टाकायचा. एक्स आणि एच सगळे टर्म्स लिहून टाकायचे. एक्स इंटू एच, एक्स इंटू एच, एक्स इंटू एच. आता यांना द्यायचे तुम्हाला पॉवर्स. मग एक्स ला आपण मॅक्सिमम पॉवर देतो. मॅक्सिमम पॉवर कुठे तुमची, एन. एन इज मॅक्सिमम पॉवर, म्हणजे एक्स रेस टू एन. आणि ही पॉवर एक एकनी कमी होत जाणार. एक्स रेस टू एन मायनस 1, एक्स रेस टू एन मायनस 2, असं करत करत तो एक्स रेस टू 0 पर्यंत पोहोचणार आहे. क्लिअर आहे का बघा. आणि एच ला काय करतो आपण, सेकंड टर्मच्या पॉवरला 0 पासून स्टार्ट करणार आपण. मग तो पुढच्या पॉवरला 1 येणार, पुढच्या पॉवरला 2 येणार, डॉट डॉट डॉट, लास्ट टर्म येणार एच रेस टू एन. इट इज बायनॉमियल थेरम एक्सपान्शन, राईट. ज्यांना येते त्यांना ते लगेच समजेल, ज्यांना येत नाही त्यांनी टेन्शन घेऊ नका. जसं आधीचं विसरले तसंच तुम्ही हे पण विसरणार आहात, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. त्यांना विसरायची सवयच आहे त्यांच्यासाठी नो कमेंट. ज्यांनी त्यावेळेला ते बायनॉमियल थेरम नीट केलं असेल त्यांना ही गोष्ट समजत असावी, राईट. एच तसाच ठेवलेला आहे, मायनस एक्स रेस टू एन ऍज इट इज. नाउ सी व्हॉट विल डू. NC0, NC0 किती असतो तुमचा, NC0 किती असतो 1. पहिलं टर्म तुमच्याकडे किती आहे, एक्स रेस टू एन, एच रेस टू 0 1 असणार आहे, प्लस पुढचे टर्म काय आहे NC1. NC1 हा तुमचा असतो n, n इंटू एक्स रेस टू एन मायनस 1 इंटू एच, राईट, प्लस NC2 किती असतो n इंटू n मायनस 1 अपॉन 2 फॅक्टोरियल. इट इज NC2. परम्युटेशन कॉम्बिनेशन मध्ये झालेला आहे जसे की बायनॉमियल कोएफिशिएंट NCR, NC1, NC2, NC3. NC2 असतो n इंटू n मायनस 1 अपॉन 2 फॅक्टोरियल इंटू एक्स रेस टू n मायनस 2 इंटू एच स्क्वेअर. तो डॉट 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 NCN. NCN हा तुमचा किती असतो 1, एक्स रेस टू 0 किती असतो 1, and लास्ट टर्म इज h रेस टू n. अशा सगळ्या टर्म्स तुम्हाला इथं मिळत जातील, बरोबर आहे का बघा. राईट. आता यातनं काय होतंय बघा, याच्यातून तुम्हाला या आहे एक्स रेस टू एन आणि मायनस एक्स रेस टू एन, या टर्म्स होणार तुमच्या कॅन्सल, प्लस मायनस, राईट. एक्स रेस टू एन मायनस एक्स रेस टू एन.
आणि ज्या काय मध्ये व्हॅल्यूज राहिलेल्या असतील त्यातनं तुम्हाला h कॉमन घ्यायचा आहे, कारण डिनॉमिनेटरचा h आपल्याला कॅन्सल करायचा आहे. डिनॉमिनेटरचा h हा प्रॉब्लेमॅटिक आहे, तो h डिनॉमिनेटरला आहे म्हणून आपण h टेन्स टू 0 पुट करू शकत नाहीये. व्हॉट वी आर डुईंग, फर्स्ट टर्म लास्ट टर्म कॅन्सल, डिनॉमिनेटर h इज ऍज इट इज and from remaining terms take h common, right? आता यातनं h कॉमन घ्या, काय मिळेल तुम्हाला h कॉमन घेतल्यानंतर n into x raised to n minus 1 प्लस, आता यातनं h कॉमन घ्या, पहिली टर्म तशीच राहणार n into n minus 1 upon 2 factorial x raised to n minus 2 आणि h स्क्वेअर मधनं h बाहेर घेतलाय, आत एक मध्ये h राहणार आहे, प्लस डॉट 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 ही जी लास्ट टर्म आहे त्यातनं h कॉमन घेतला आपण, आत किती राहणार h रेस्ड टू n मायनस 1, राईट? नीट बघा, नंतर ते तुम्हाला लिहिता येईल. फर्स्ट टर्म लास्ट टर्म कॅन्सल, फ्रॉम रिमेनिंग टर्म्स वी हॅव टेकन h कॉमन. नाउ वी कॅन कॅन्सल दिस टर्म, न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर h विल गेट कॅन्सल अँड पुट h इक्वल टू 0 इन रिमेनिंग टर्म्स. कुठे कुठे 0 तुम्हाला टाकता येईल, या ठिकाणी तुम्हाला 0 टाकता येणार आहे. ही जी सेकंड टर्म आहे त्याच्यात तिथनं पुढे सगळ्या h च्या टर्म्स असतील, इथं तुमच्या h च्या टर्म्स असणार आहेत, इथं तुमची h ची टर्म आहे, ते सगळे 0 कव्हर होणार. 0 रेस टू एनिथिंग 0, राईट? मग तुम्हाला काय मिळेल आन्सर फायनली, ही जी पहिली टर्म आहे की ज्याच्यात hच नाहीये, अजिबात h कुठेही नाहीये, या टर्म मध्ये h नाहीये, मग तुम्ही h इक्वल टू 0 टाकू शकत नाही. मग तुम्हाला काय मिळेल तिथं n इंटू x रेस टू n मायनस 1, पुढच्या टर्म सगळ्या पुढे 0 असणार आहेत, बिकॉज वी आर पुटिंग h इज इक्वल टू 0. तो फायनल आन्सर dy by dx or f dash of x is equal to n into x raised to n minus 1. It is derivation of first formula, algebraic function. नीट बघून घ्या, डाऊट करा मला. What is the application of this formula that we will see? ओके, याचं ऍप्लिकेशन बघा, फॉर्म्युलाचं काय असणार आहे, म्हणजे x रेस टू n याचा डेरिव्हेटिव्ह काय आहे, x रेस टू n चा डेरिव्हेटिव्ह हा जो n जो पॉवर आहे तो खाली येणार आणि वरची जी पॉवर आहे इंडेक्स ती 1 ने तुम्हाला कमी करायची आहे, राईट? याचं ऍप्लिकेशन तुम्ही काय करू शकता, सपोज x स्क्वेअर, तर x स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह काय येणार त्याला नीट लिहूयात आपण, राईट? फॉर एक्झाम्पल, इफ y इज इक्वल टू x स्क्वेअर, माझा डेरिव्हेटिव्ह काय येणार dy बाय dx, डिफरन्शिएशन dy बाय dx किती येणार, हा जो 2 आहे तो इथे येणार 2 into x रेस टू 2 minus 1, म्हणजे तुम्हाला आन्सर मिळालं 2x. डेरिव्हेटिव्ह ऑफ x स्क्वेअर इज 2x, राईट? सिमिलरली y इक्वल टू x रेस टू 5, see what will we give, dy by dx, y equal to 3 into x raised to 4. Okay, what will be second answer, x raised to 5, so dy by dx is 5 into x raised to 4. म्हणजे त्याला 5 minus 1 नाही लिहिलं तरी पण चालेल, पण तो तुम्ही इथपर्यंत पोहोचला पाहिजे. n is equal to 5, so n into x raised to n minus 1, 5 into x raised to 4. क्लिअर का बघा कन्सेप्ट, सोपा सोपा. म्हणजे आता बघा आपण फॉर्म्युला जर प्रॉपर त्याचं फक्त ऍप्लिकेशन करायचं, एकदम सिंपल ऍप्लिकेशन, एकदम सिंपल चॅप्टर आहे डिफरन्शिएशन, आउट ऑफ मार्क्स देणारा चॅप्टर आहे. ऍक्च्युली मॅथमॅटिक्स सब्जेक्टच आउट ऑफ मार्क्स देणारा असतो, पण ज्यांची त्याच्यावर कमांड असेल आणि जे त्याला रेग्युलरली करत असतील त्यांना. ओके, याचं काय येणार dy बाय dx, सी प्रॉपरली dy बाय dx. आता 3 हा तुमचा ऍडिशनल टर्म आहे इन मल्टिप्लिकेशन, त्याला तसंच ठेवा, त्याला कॅल्क्युलेशन मध्ये आपण घेणार नाही.
बिकॉज दॅट इज कॉन्स्टंट टर्म. मग x रेस टू 4 याचा फक्त तुम्हाला डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे. मग तो किती येणार 4 इंटू x रेस टू 4 मायनस 1. क्लिअर आहे का बघा. सो फायनल आन्सर 12 into x raised to 3, 12x cube. It is derivative of 3 into x raised to 4. Clear आहे का बघा कन्सेप्ट. पुढचे करत राहा. कुठलाही पॉवर असू दे तुम्हाला या कन्सेप्टनी जावं लागेल. Okay, so what we are getting now, differentiation dy by dx is equal to, it is n is equal to 2 by 3. If n is equal to 2 by 3, then 2 by 3 x raised to 2 by 3 minus 1. Application of formula is same, x raised to n हा जर फॉर्म्युला असेल, राइट, हा तुम्ही फॉर्म्युला घेतलेला आहे x raised to n फॉर्म्युला. So n into x raised to n minus 1, it is applications. So write answer properly. 2 by 3 x raised to 2 by 2 minus 3, that is minus 1 upon 3. असं तुम्ही काय लिहू शकता. द पॉवर आपण निगेटिव्ह लिहिण्यापेक्षा मग त्याला डिनॉमिनेटरला घ्या. 2 upon 3 into x raised to 1 by 3. X raised to 1 by 3, if it go to the denominator, then power will convert into the positive value. या तुम्ही असे लिहू शकता 2 upon 3 आणि x raised to 1 by 3 किती असणार क्यूब रूट ऑफ x असं लिहिलं तरी पण चालेल, चेंज केलं नाही तरी पण चालेल. 2 upon 3 into क्यूब रूट ऑफ x. क्यूब रूट ऑफ x म्हणजे किती असतो x raised to 1 by 3, राईट. मग तो डिनॉमिनेटरला आहे म्हणजे न्यूमरेटरला असणार x raised to minus 1 by 3. ऍक्च्युली इथंच तुमचा आन्सर कव्हर झालेला आहे. हे आन्सर तुमचं करेक्ट आहे. पुढे फक्त त्याला मी सिम्प्लिफाईड केले. ते नाही केलं तरी चालतं, केलं तरी पण तुम्हाला समजलं पाहिजे. बोर्ड लेवलला नाही केलं तर चालेल, पण एंट्रन्स लेवलला ऑप्शन्स चेंज करत करत तयार करतात, त्यामुळे तुमची कॅल्क्युलेशन वरती कमांड क्रिएट झाली पाहिजे. माझे कुठे कॅल्क्युलेशन रॉंग आले तर लगेच सांगा, तसेच चुकीचे लिहून घेऊ नका, राईट. n into x raised to n minus 1, 2 by 3 minus 1 is, त्याला असं करतो आपण 2 minus 3 upon 3, म्हणून तो तयार झालाय minus 1 by 3 पॉवर मध्ये. तो minus 1 by 3 कसा आला तुम्ही आता लिहून दाखवलाय. ते आता तुम्हाला रफ मध्ये करायचं आहे, ते सबट्रॅक्शन तसं, राईट. आता y इक्वल टू रूट एक्स कसं सॉल्व्ह करणार. y इक्वल टू रूट एक्स ला याची पॉवर डिसाइड करा. व्हॉट इज रूट एक्स. x रेज टू 1 by 2. अप्लाय सेम कन्सेप्ट. Now dy by dx is equal to n into x raised to n minus 1, right? So that is equal to 1 by 2 x raised to 1 by 2 minus 1 solve kara, you will get minus 1 by 2, right? So that is equal to 1 upon 2. आता परत डिनॉमिनेटर ला खाली घ्या. तो minus 1 by 2 चा plus 1 by 2 क्रिएट होणार. You can write 1 upon 2 and x raised to 1 by 2 is root x. So derivative of root x is 1 upon 2 into root x, right? Root x चा डेरिव्हेटिव्ह किती असतो 1 upon 2 into root x. हा इम्पॉर्टंट आहे. हा तुम्हाला पुढे जाऊन ऍज अ फॉर्म्युला म्हणून यूज करायचा आहे, म्हणजे हे सगळे मधले तुमचे कॅल्क्युलेशन सेव्ह होतात. हा आणि हा फॉर्म्युला आहे, हे दोन्ही जरा महत्वाचे आहेत. ऍक्च्युअली वेगळा फॉर्म्युला नाहीये, आत्ताच्याच फॉर्म्युलाचं ऍप्लिकेशन आहे. प्रत्येक वेळी आपण हे एवढं करत बसलं तर तुमची वेळ जाणार. त्याच्यात टाइम सेव्ह करायचा असेल तर थोडेसे एफर्ट्स घ्यावे लागतील. पुढे पुढे प्रॅक्टिस मध्ये त्या गोष्टी डोक्यात फिट होऊन जातात. रूट एक्स, डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट एक्स इज 1 upon 2 into root x. That's it. Okay, if it complete, then move for the 1 upon x. Let's see what we are getting. Now y equal to, what is 1 upon x? 1 upon x is x raised to minus 1.
Okay, it is the conversion of main function. 1 upon x is x raised to. So what is dy by dx? Dy by dx equal to -1 is n. So n into x raised to n minus 1. n into x raised to n minus 1. काय मिळालं? -1 as it is. x raised to -1 minus 1 is -2. Or you can write dy by dx equal to -1 upon x raised to -2 will go to the denominator. It will convert to the x square, right? So 1 upon x is function, derivative of 1 upon x is -1 upon x square. So this concept also we have to use in various questions. हा तुम्हाला डायरेक्टली ऍप्लिकेशन म्हणून यूज करायचा आहे बऱ्याचशा क्वेश्चन मध्ये. प्रत्येक वेळेला हे मधल्या स्टेप्स करत बसायची गरज पडत नाही. आणि जर एखाद्याला फॉर्म्युला नाही आठवला तर या प्रोसेस तुम्ही लगेच फॉर्म्युला तयार करू शकता, राईट? सो फंक्शन इज y इक्वल टू 1 अपॉन x, डेरिव्हेटिव्ह इज -1 अपॉन x स्क्वेअर. क्लिअर आहे का? बघा एकदम सोपं सोपं सगळ्या गोष्टी आहेत, फार काय डिफिकल्ट त्याच्यात नाही आहेत. ओके, सो फायनली वी विल मूव फॉर द total formulas that you have to face. Is it completed? कंप्लीट झाले का बाळांनो? अजून एक घ्या 7वा. y इक्वल टू कुठलीही कॉन्स्टंट व्हॅल्यू, y इज इक्वल टू k. y इक्वल टू 2 असेल, y इक्वल टू 5 असेल, y इक्वल टू 3 असेल, -2 असेल, 5/3 असेल, म्हणजे x चे इन्व्हॉल्वमेंटच नाहीये कुठेही. ते पण त्याला आपण अल्जेब्रिकच फंक्शन म्हणतो. y इक्वल टू -3, y इक्वल टू 2/3, y इक्वल टू 5, y इक्वल टू 1, y इक्वल टू 0. मग याचा डेरिव्हेटिव्ह कसा काढणार? मला तुम्ही काय लिहू शकता? ठीक आहे, बघा आता समोर नीट. त्याला आपण असं लिहू शकतो y इक्वल टू k इंटू x रेस टू 0, राईट? x रेस टू 0 इज 1. मग त्या कॉन्स्टंट टर्मला x इज टू 0 नी मल्टिप्लाय करा, नो प्रॉब्लेम. आता फॉर्म्युला अप्लाय करा. मग किती येणार? dy बाय dx. dy बाय dx इज इक्वल टू k तसाच राहणार कॉन्स्टंट, आणि x रेस टू 0 चा डेरिव्हेटिव्ह कसा येणार? 0 इंटू x रेस टू 0 मायनस 1. पण आता जर तुम्ही 0 नी कशालाही, मग आन्सर काय झालं? k इंटू 0 इंटू x रेस टू -1. पण 0 नी मल्टिप्लाय केलं तर आन्सर काय येतं आपलं? 0, राईट? फायनल आन्सर इज 0. So derivative of constant term is 0. It is also important. याला पण मी स्टार करतो, ते मी पुढे फॉर्म्युला मध्ये ऑलरेडी घेणारच आहे, राईट? सो 5, 6, 7 these are important. These are not formulae, but it is important applications of standard formulae. क्लियर आहे का? बोला पटकन तोंडाने, कन्फ्युजन नको त्याच्यात. Yes, sir. हा सर. Okay, very good. Let's move to the main part. So with the help of that is basic formula, derivative of standard functions, right? हे न जाता एक एक आपण लिहू. ऑफ फंक्शन लिहावं. मी इथे लिहितो y और f ऑफ x, आणि इकडे मी लिहिणार आहे y डॅश और f डॅश ऑफ x. यू कॅन ड्रॉ लाईक दिस. इथपर्यंतच घेऊया, बघूया काय काय होते पुढं, किती ते लागणार आहे मला. आय थिंक ते परत पुढे मला लागणारच. ठीक आहे, फर्स्ट फंक्शन इज
ब्लॅक कलर. फर्स्ट फंक्शन इज x रेस टू n. आता आपण बघितलं होता अल्जेब्रिक फंक्शन. सो x रेस टू n डेरिव्हेटिव्ह इज n इंटू x रेस टू n मायनस 1. राईट. मग त्यातलेच पुढचे फॉर्म्युले आपण लिहून टाकूया जे आता आपण ऍप्लिकेशन यूज केले होते. सेकंड फॉर्म्युला ऑफ यातला आपला यूज करावा लागतो रूट एक्स, की जो बऱ्याच ठिकाणी लागतो. रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह किती असतो तो आपला, त्याला तुम्ही नंबर टाकू शकता 1.1, right? 1.1 is root x. Root x derivative is 1/2 into root x. 1.2 formula is 1/x. So derivative is minus 1/x square, right? 1.3 derivative of constant term, that is equal to 0, right? आता डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स, चा डेरिव्हेटिव्ह किती येणार, चा डेरिव्हेटिव्ह असतो 1. तो पण तुम्हाला बऱ्याच ठिकाणी डायरेक्ट अप्लाय करावा लागतो. तो मी इथे लिहून टाकतो एक्स. चा डेरिव्हेटिव्ह असतो तुमच्याकडे 1. इथे मी पटकन करून दाखवतो. y इक्वल टू एक्स असेल तर डेरिव्हेटिव्ह कसा करणार, एक्स म्हणजे किती असतो तुमचा x रेस टू 1. मग dy बाय dx तुमचा काय तयार होणार 1 इंटू एक्स रेस टू 1 मायनस 1. 1 इंटू एक्स रेस टू 0. 1 into 1, answer is 1, right? So x चा डेरिव्हेटिव्ह असतो 1 with respect to x. ते नंतर बघूया. मी आता जे काय बोलले होतो विथ रिस्पेक्ट टू वगैरे वगैरे, म्हणजे जे व्हेरिएबल आहे त्याच व्हेरिएबल मध्ये आपण डेरिव्हेटिव्ह काढला तर असा आन्सर आपल्याला मिळतो, राईट? x चा डेरिव्हेटिव्ह असतो 1. पहिला मेन फॉर्म्युला आहे. हे सगळे त्या फॉर्म्युलांचे आहेत ऍप्लिकेशन. Okay, now next formulas. तर घेऊ का तिथं घेऊ असं झालं मला. सेकंड फॉर्म्युला y इक्वल टू घेऊयात आपण log x. तर log x चा डेरिव्हेटिव्ह असतो 1/x. स्टँडर्ड फॉर्म्युला यूज करायचा. लिमिट h टेन्स टू 0. मग log ऑफ x प्लस h मायनस log x अपॉन h ते सगळं लिमिट सॉल्व्ह केल्यानंतर आन्सर मिळतं आपल्याला 1/x. इट इज पहिले सगळे झाले तुमचे अल्जेब्रिक फंक्शन. इट इज लॉगॅरिथमिक फंक्शन. याचा बेस असतो e, जो आपण लिहिलेला नाहीये. ई बेस आपण लिहित नाही. बेस दिला नसेल तर तो ई असतो कंपल्सरी, राईट? इथं बेस असतो ई, हे डोक्यात ठेवा. ओके. लॉगॅरिथमिक फंक्शन. नाउ एक्सपोनेन्शियल फंक्शन. एक्सपोनेन्शियल फंक्शन तुमचा कुठला असतो a रेस टू x. a रेस टू x चा डेरिव्हेटिव्ह किती असतो a इंटू मला a रेस टू x, हा a रेस टू x इंटू log a, राईट? एक्सपोनेन्शियल फंक्शन a रेस टू x इंटू log a. ओके. ते आता सॉल्व्ह करत करत पुढच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळत जातील. ह्याच्यातच तुम्ही 3.1 घेऊ शकता. 3.1 मध्ये e रेस टू x, आपण y मध्ये आहे y आणि आपण काढतोय dy बाय dx. y म्हणजेच f ऑफ x, dy बाय ds म्हणजेच f डॅश ऑफ x. आता e रेस टू x चा डेरिव्हेटिव्ह काय येणार, याचा यूज करा या फॉर्म्युलाचा. मग e रेस टू x चा डेरिव्हेटिव्ह काय येणार, तो फॉर्म्युला वापरला 3 नंबरचा तर e रेस टू x इंटू लॉग e, राईट? a च्या ठिकाणी फक्त e यूज केलाय आपण, कॉन्स्टंट टर्म. मग e रेस टू x लॉग e ची व्हॅल्यू असती 1. म्हणजे e रेस टू x चा डेरिव्हेटिव्ह काय असणार तुमचा e रेस टू x. e रेस टू x चा डेरिव्हेटिव्ह असतो e रेस टू x. हे शेजारी तुम्ही लिहून घेतलं तरी पण चालेल की ते का आलेलं आहे, थोडक्यात तुम्ही लिहून घेऊ शकता. y डेरिव्हेटिव्ह ऑफ e रेस टू x, e रेस टू x, तो आपण 3 नंबरचा फॉर्म्युला यूज केलेला आहे. त्याचं ऍप्लिकेशन 3. क्लिअर आहे का सांगा झाल्यावर मला. So now we will jump for the trigonometric. Formula number 4, sin x.
डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स इज कॉस एक्स. तसे मी पुढचे लिहून घेतो, ते पटापट बघत चला. Okay, so these are the formulae. Derivative of sin x is cos x, that already we have derived. त्या सगळ्या कन्सेप्टनी cos x चा डेरिव्हेटिव्ह असतो मायनस sin x, tan x डेरिव्हेटिव्ह इज sec square x, cot x डेरिव्हेटिव्ह इज minus cosec square x, sec x डेरिव्हेटिव्ह इज sec x into tan x, cosec x डेरिव्हेटिव्ह इज minus cosec x into cot x. These are formulas of trigonometric functions. हे रेखा बघा, डाऊट असेल तर विचारा. आपल्याला म्हणजे यात काय डाऊट याची शक्यता नाहीच आहे. Okay, right? This formula number 9. Next one, formula number 10. 10 is inverse trigonometric function. जसं आता ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनला तसं इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. फंक्शन असतो तुमच्याकडे साइन इनवर्स एक्स, कॉस इनवर्स एक्स, टॅन इनवर्स एक्स, कॉट इनवर्स एक्स, सिमिलरली sec inverse x and cosec inverse x. Right? Sin inverse x, cos inverse, जसे रेग्युलर 6 ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन असतात हे इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक आहे. इनवर्स ट्रिग्नोमेट्री आपण पुढे जाऊन लर्न करणार आहोत. राईट? x डेरिव्हेटिव्ह इज 1 upon under root 1 minus x square. राईट? 1 upon under root 1 minus x. मी एरो काढतो म्हणजे ते मिसमॅच होणार नाही. मी काय कॉलम तयार केलेले असतील. cos inverse x, cos inverse x डेरिव्हेटिव्ह इज सेम विथ मायनस साइन, minus 1 upon under root 1 minus x square. Derivative of cos inverse x. Tan inverse x 1 upon 1 plus x square. Derivative of tan inverse x. Cot inverse x, same answer with minus sign, minus 1 upon 1 plus x square, minus 1 upon 1 plus x square. Okay, sec inverse x 1 upon x into under root x square minus 1, 1 upon x into under root x square minus 1. Cosec inverse x, same value with minus sign, so minus 1 upon x into under root x square minus 1. क्लियर आहे का बघा? हे सगळे फॉर्म्युले त्याच कन्सेप्टनी डिवाइड होतात. लिमिटचं ऍप्लिकेशन यूज केल्यानंतर एवढ्या सगळ्यांचे डेरिव्हेशन्स कुठं करत बसायचं म्हणून इथे सगळे तुम्हाला स्टँडर्ड फॉर्म्युले म्हणून लक्षात ठेवावे लागतील. हे दररोज फॉर्म्युले लिहावे लागतील तरच फॉर्म्युले लक्षात राहणं पॉसिबल आहे. देयर इज नो अल्टरनेटिव्ह मेथड. You have to write formulae on daily basis. You have to write, not read. You have to compulsory write on daily basis. Then and then only you can remember all these formulas similar as trigonometry. Trigonometry मध्ये सुद्धा असे बरेच फॉर्म्युले तुमच्याकडे आहेत.
आणि सगळे सोपे सोपे फॉर्म्युले असतात. ओके, सो दीज आर बेसिक फॉर्म्युले. हे सगळे तुमचे फॉर्म्युले झाले, राईट. आता काही ठिकाणी तुम्हाला सबस्टिट्यूशन यूज करायला लागतात, ते आपण त्या वेळेला बघूया. तुम्हाला फॉर्म्युला जी फॉर्म्युला नोटबुक करायची आहे त्यात तुम्हाला हे सगळे फॉर्म्युले लिहायचे. पुढे जात जात काही स्टँडर्ड फॉर्म्युले अजून काय ऍड होतील त्यात तुम्हाला नंतर ऍड करता येतील. ओके, सो इम्पॉर्टंट फर्स्ट वन, डी बाय डी एक्स डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स म्हणण्यापेक्षा अजून सोपं लिहितो मी, यू प्लस व्ही. ओके, याला तुम्ही लिहू शकता यू डॅश प्लस व्ही डॅश. म्हणजे यू प्लस व्ही दोन फंक्शनच्या ऍडिशनचा डेरिव्हेटिव्ह काढायचा असेल तर तुम्ही दोन्ही डेरिव्हेटिव्ह सेपरेट काढून नंतर त्यांची ऍडिशन करू शकता. डॅश म्हणजे काय, डेरिव्हेटिव्ह. यू डॅश म्हणजे काय, डी यू बाय डी एक्स, आणि व्ही डॅश म्हणजे काय, डी व्ही बाय डी एक्स, राईट. तर तसं लिहितो मी, पहिल्यांदा लिहिताय त्यामुळं याला लिहू शकता डी यू बाय डी एक्स प्लस डी व्ही बाय डी एक्स, राईट. इन शॉर्ट त्याला तुम्ही असे लिहू शकता मग यू डॅश प्लस व्ही डॅश. ओके, सिमिलरली सेकंड वन, डेरिव्हेटिव्ह ऑफ सबट्रॅक्शन यू मायनस व्ही, सेम कन्सेप्ट, यू डॅश मायनस व्ही डॅश. दोन्हीचा तुम्ही सेपरेट डेरिव्हेटिव्ह काढू शकता आणि नंतर त्यांचं तुम्ही सबट्रॅक्शन करू शकता, राईट. थर्ड वन इज डेरिव्हेटिव्ह ऑफ के इंटू एफ ऑफ एक्स, राईट. के इंटू यू लिहिलं तरी पण चालेल, अजून शॉर्टकट के इंटू यू. यू हा तुमचा फंक्शन आहे, फंक्शन ऑफ एक्स. जसं मगाशी आपण 2 इंटू एक्स क्यूब असा जर डेरिव्हेटिव्ह काढायचा, 2 ला आपण तसंच ठेवला होता. कॉन्स्टंट टर्म जो आहे तो तसाच राहणार, फक्त तुम्हाला यू चा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे, के इंटू यू डॅश. कॉन्स्टंट टर्म जर मल्टिप्लिकेशनला असेल तर त्याचा डेरिव्हेटिव्ह घेणार नाही, तो आपण तसाच ठेवणार. आणि कॉन्स्टंट टर्म नुसता असेल तर कॉन्स्टंट टर्मचा डेरिव्हेटिव्ह 0 असतो, तो आपण मगाशी ऑलरेडी बघितलंय, तिथं बघितलंय आपण. कॉन्स्टंट टर्मचा डेरिव्हेटिव्ह असतो 0, पण तो सेपरेट असेल तर. पण तो जर कुठल्या फंक्शनच्या मल्टिप्लिकेशनला आला असेल तर मात्र त्याला आपण तसाच ठेवणार, फक्त फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह घेणार. मगाशी आपण त्याचं एक एक्झाम्पल बघितलं होतं, राईट. फॉर एक्झाम्पल साइन एक्स, साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह किती माझ्याकडे, कॉस एक्स. आणि मला 2 इंटू साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह विचारला तर 2 ला तसाच ठेवा आणि साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह झाला तुमचा कॉस एक्स. म्हणजे 2 साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह असणार तुमचा 2 इंटू कॉस एक्स, राईट. हे आपण एक्झाम्पल मध्ये बघणार आहोत, तेच आता मी तुम्हाला ऍप्लिकेशन सांगितलंय. फोर्थ वन, डेरिव्हेटिव्ह ऑफ u इंटू v, मल्टिप्लिकेशन ऑफ टू फंक्शन्स, मल्टिप्लिकेशन ऑफ टू टर्म्स. याला असं पण लिहित नाही यू डॅश इंटू व्ही डॅश, असं चालत नाही, असा डेरिव्हेटिव्ह येत नाही त्याचा. इफ वी आर हॅव्हिंग मल्टिप्लिकेशन ऑफ टू फंक्शन्स देन फॉर्म्युला इज u इंटू व्ही डॅश प्लस v इंटू u डॅश. फर्स्ट टर्म as it is derivative of second term plus second term as it is derivative of first term, right. u into v, first term as it is derivative of second term plus second term as it is derivative of first term. It is derivative of u into v. Okay, and finally derivative of u upon v, numerator upon denominator, division of two functions. Then answer is, याला असं लक्षात ठेवायचं तुम्हाला, फर्स्ट एट ऑल डिनॉमिनेटर इज डिनॉमिनेटर स्क्वेअर v स्क्वेअर and numerator is v into u dash minus u into v dash. Derivative of numerator upon denominator, that is equal to denominator into derivative of numerator minus numerator into derivative of denominator upon denominator square. असा तो फॉर्म्युला आहे. ऑब्विसली हे तुम्हाला, याला मी म्हणतो इम्पॉर्टंट रिझल्ट्स किंवा इम्पॉर्टन्स, तुमचे कॅल्क्युलेशनचा जो पार्ट लागणार आहे तो सगळ्या गोष्टी. Okay, so these are the basics, all the formulas, listing of
डिफरन्शिएशन फॉर्म्युलेट्स. आता मी मागे सांगितल्याप्रमाणे काही ठिकाणी तुम्हाला सबस्टिट्यूशन यूज करायचे आहेत ते आपण त्या वेळेला बघूया, ते काही लवकर येणार नाही. पण इथपर्यंत एवढे फॉर्म्युले जर तुम्ही केले तर तुम्ही कुठलाही क्वेश्चन याचा सॉल्व्ह करू शकता. प्रिसाइजली तुम्हाला ट्रिग्नोमेट्रीचे सगळे फॉर्म्युले जमले पाहिजेत, सिक्वेन्स सिरीजच्या सगळ्या कन्सेप्ट माहित पाहिजेत, स्ट्रेट लाईन वगैरे ते सगळ्या गोष्टी कन्सेप्ट, म्हणजे ऑब्विसली application of all other chapters is involvement in differentiation and ultimately trigonometry is very very important. Trigonometry चे सगळे फॉर्म्युले माहिती पाहिजेत तर तुम्ही त्या डिफरन्शिएशनला प्रॉपरली न्याय देऊ शकता, राईट. जस्टिस द्यायचा असेल कुठल्याही चॅप्टरला कुठल्याही सब्जेक्टला तर तुमचं बेसिक फंडामेंटल्स हे स्ट्रॉंग पाहिजेत. ओके, इज इट क्लिअर फॉर टुडे? Yes, sir. So I think sufficient this. So in next lecture we will solve question depends on this formula. Okay, thank you.